वळूयात पुढच्या बातमीकडे. पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती आणि शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष काशीनाथ पाटील यांनी अलिबाग येथील जिल्हा परिषदेच्या कार्यालयात जाऊन नुकत्याच नियुक्त करण्यात आलेल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि विषय समित्यांच्या सभापतींचं अभिनंदन केलं. रायगड जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाच्या नियुक्त्या झाल्यानंतर मंगळवारी विषय समित्यांचे सभापती निवडण्यात आले. त्यामध्ये विषय समितीचे सभापती म्हणून सुधाकर घारे, ऍडव्होकेट नीलिमा पाटील, गीता जाधव, दिलीप भोईर आणि श्रीमती मनवे यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. दरम्यान स्वीकृत सदस्य म्हणून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे यांची नियुक्ती करण्यात आली. वर्तमान जिल्हा परिषद अध्यक्ष योगिता पारधी यांनी सुरेश टोकरे यांना नियुक्तीपत्र प्रदान केलं. दरम्यान पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती तथा शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष काशीनाथ पाटील यांनी नवनियुक्त अध्यक्ष कुमारी योगिता पारधी, उपाध्यक्ष सुधाकर घारे, अर्थ व बांधकाम समिती सभापती ऍडव्होकेट नीलिमा पाटील, महिला बालकल्याण समिती सभापती गीता जाधव, कृषी व पशुसंवर्धन सभापती श्रीमती मनवे तथा समाज कल्याण सभापती दिलीप भोईर व स्वीकृत सदस्य सुरेश टोकरे इत्यादींचं अभिनंदन केलं. यावेळी सुरेश टोकरे यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष योगिता पारधी यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे डेप्युटी सीईओ प्रकाश खोपकर, आरडीसी बँकेचे उपाध्यक्ष सुरेश खैरे, पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मोहन कडू, राष्ट्रवादीचे नेते अशोक भोपतराव, जिल्हा शिक्षण समितीचे सदस्य बाबूराव पालकर, पनवेलचे गटविकास अधिकारी बी एन तेडगुरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.